अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रियस्वामी भक्तांनो स्वागत आहे तुमचं आपल्या प्रिय प्रियस्वामी भक्तांनो हा केवळ एक साधा मंत्र नाही तर तो साक्षात श्री स्वामी समर्थांच्या मुखातून आलेला आशीर्वाद आहे ज्या भक्तांनी हा मंत्र जपण्यास सुरुवात केली त्यांच्या जीवनात मोठे बदल झाले अनेकांचे घर बदलले राहणीमान सुधारले कर्जमुक्ती मिळाली आणि दुःखांचा अंत झाला घरातील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नाहीशी झाली स्वामी समर्थांचे नामस्मरण करणे म्हणजे तुमच्या दारिद्र्यावर मिळवलेला अंतिम विजय आहे तुमच्या समस्या काय आहेत तुमच्या घरात नकारात्मकता जाणवते आहे का संकटे एकापाठोपाठ येत आहेत का कर्ज फेडणे कठीण झाले आहे का जर तुम्ही अशा समस्यांनी त्रस्त असाल तर काळजी करू नका आज आम्ही तुम्हाला एक असा अत्यंत प्रभावी मंत्र सांगत आहोत जो केवळ ऐकल्यानेही दारिद्र्याचा नाश करतो आणि घरात स्थायी लक्ष्मीचा वास ठेवतो हा मंत्र म्हणजे स्वामींची कृपा आणि आशीर्वाद आर्थिक संकटावरचा खात्रीशीर उपाय देवापासून निघालेला पवित्र प्रकाश जो कोणी आज हा मंत्र शेवटपर्यंत पूर्ण श्रद्धेने ऐकेल त्या व्यक्तीला भविष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही हळूहळू पण पन निश्चितपणे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत राहतील जसा जसा तुम्ही या मंत्राचा जप कराल तसे तसे तुमचे भाग्य उजळत जाईल फक्त काही मिनिटात नशीब बदला प्रिय भक्तांनो तुमचे नशीब बदलण्यासाठी हा काही मिनिटाचा मंत्र आहे हा मंत्र मानापासून ऐका श्रद्धेने ऐका पूर्णपणे ऐका मंत्र सुरू होताच स्वामींच्या चरणी स्वतःला पूर्णपणे समर्पित करा आणि ऐकत राहा हा तो मंत्र आहे ज्याच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होणार आहेत आज तुम्हाला एक अत्यंत पवित्र आणि दिव्य शक्ती प्राप्त होणार आहे हा साधासुधा मंत्र नाही तर तो ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांचा महामंत्र जप आहे स्वामींची कीर्ती केवळ वाचायची नाही तर प्रत्यक्ष अनुभवायची आहे तुम्हालाही चमत्कारिक अनुभव हवा आहे ना मग कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आम्ही तुम्हाला खात्री देतो जेव्हा तुम्ही हा मंत्र ऐकाल तेव्हा तुम्हाला नक्कीच याचा अनुभव मिळेल अनेक भक्तांना या मंत्राची प्रचिती आली आहे त्यामुळे आज तुम्हीही दुर्लक्ष न करता हा जप ऐका कदाचित आज तुमच्या आयुष्यात परिवर्तनाची वेळ आली आहे पुढील काही दिवसातच तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी मिळेल ज्यामुळे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून जाईल तुमचा स्वामींच्या शक्तीवर विश्वास आहे ना मग कमेंटमध्ये होय स्वामी असे लिहा या मंत्र एकच एकचट आहे हा मंत्र शेवटपर्यंत ऐकणे आवश्यक आहे यामुळे तुम्हाला त्याचे पूर्ण आणि अधिक फळ प्राप्त होईल विश्वास ठेवा श्रद्धा ठेवा आणि ऐकत रहा। हा आहे श्री स्वामी समर्थांचा दिव्य मंत्रजप ओम श्री स्वामी दिव्य स्वरूपाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय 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 धनप्रदाय नमो नमः ॐ ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः श्री स्वामी दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः ॐ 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 श्री स्वामी दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः श्री स्वामी दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः ॐ ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः श्री स्वामी दिव्य दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वामी दिव्य दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वामी दिव्य दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः श्री स्वामी दिव्य दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वामी दिव्य दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वामी दिव्य दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वामी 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 दिव्यस्वरूपाय धनप्रदाय नमो नमः